हॅलो, नमस्कार. मी आहे मृणालीच्या विश्वात तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम तर श्रावण सुरू झालाय आणि आज आहे श्रावणातला पहिला शनिवार. तर सर्वांना श्रावणी शनिवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतेय कारण तब्येत ठीक नसल्यामुळे व्हिडिओ बनवायलाच मिळाली नाही. आणि श्रावण सुरू झालाय, श्रावणातला पहिला उपवास आहे. कोणाकोणाचा उपवास आहे आणि उपवासाला काय काय केले नक्की सांगा. माझं आज सगळं जेवण झालंय. वेद स्कूलला जाऊन पण आलाय. आज वेदचा अखेर महिना असतो ना, ते होतं. तर कधीपासून ब्लॉग करेन म्हणते पण वेळच नाही मिळाला. तर आज म्हटलं सुरुवात करूयाच ब्लॉग करायला. आज सगळं काम आवरलंय माझं आणि त्यात साफसफाई पण करत होती. तर तुमच्याशी ते देखील शेअर करणार आहे. साफसफाई म्हणजे काय काय मी साफसफाई केली ते. तर आता आपण इथे बघायचंय वेद काय करतोय. तर त्याआधी सर्वांना परत एकदा श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. श्रावणी शनिवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर सगळ्यांचं श्रावण कसं सुरू झालंय नक्की सांगा. आणि आज मी फ्लावरची भाजी बनवली आहे, छोलेची भाजी बनवली आहे, चपात्या बनवल्या आहेत. चपात्या नाही, सॉरी, पुऱ्या बनवणार आहे. ते संध्याकाळी बनवणार. भात डाळ सगळं झालंय कारण वेदचे पप्पा ऑफिसला गेले. ते जेवून आणि टिफिन घेऊन पण गेले. त्यामुळे आता जेवण सगळं झालंय. फक्त गोड बनवायचं आहे, पुऱ्या बनवायच्या आणि भजी बनवायची. तर मी उपवास सोडताना ते बनवणार आणि मग उपवास सोडणार. तर माझा उपवास आहे शनिवारचा. श्रावणी शनिवार आणि सोमवार माझा उपवास असतो. आणि आता काय नाही, आता सगळं झालंय. आता आराम आहे. आता वेद ट्युशनला जाणार. नंतर आम्ही देवळात जाणार आहे, मारुतीच्या म्हणजे आपल्या गावदेवीच्या देवळात जाणार मारुतीचं दर्शन करायला. तर तुम्हाला पण नक्कीच घेऊन जाऊ. तुम्ही पण या आमच्या बरोबर. मारुतीचं दर्शन घेऊया आज आपण. आणि पण त्याआधी वेद काय करतोय ते आपण बघूया. तर वेद स्कूलमधनं आलाय आता आणि वेद काय करतोय ते बघूया. तर इथे बघा वेद काय करतोय. वेद काय खेळतोय तू? एक मिनिट, आधी टीव्हीचा आवाज कमी करूया. वेद छोटा भीम बघत होता, तर टीव्हीचा आवाज कमी करते. हा, आता काय बनवतोय वेद तू? हे बघा याने काय बनवलंय, क्लेचं. हे चिकन मातीचं बनवलंय त्याने. हे बघा, मांजर. असं तो खेळतोय स्कूलमधनं आल्यावर. आणि आत्ता वाजले 1:30 आणि माझं सगळं काम आवरून झालंय. देवाची पूजा वगैरे आज लवकर झालं माझं काम. सकाळी लवकर उठल्यावर कामं किती लवकर होतात. आणि माझी साफसफाई तुम्हाला दाखवते. माझं किचन सगळं क्लीन करून झालंय. आता माझी सगळी साफसफाई झाली आहे बघा. मी ह्यावेळेस जरा सगळं सामान आहे ना, नको आहे ते ठेवून दिले वरती भरून, कारण मग खूप भांडी होतात. हा, मी इथे मस्त असं हे लावलंय सेट. सगळं माझं आवरलंय. इथे जेवण पण सगळं आवरलंय. आणि मी तुम्हाला वॉशिंग मशीन कशी क्लीन करायची ते शेअर केलंय. तर ते तुम्ही नक्की बघा. माझी वॉशिंग मशीन बघा अजून तशीच आहे. इथे सगळं आणि थोडं शिफ्टिंग केलंय घर. म्हणजे हे डब्बे ना, हे किचन कट्ट्याखाली असतात, ते मी आता इथे वरती लावलेत. आणि सगळं झालेलं आहे. आता वेद इथे छोटा भीम बघतोय. आता मी पण वेद बरोबर छोटा भीम बघणार आहे. आणि मी इथे आता घेते सकाळचा पहिला चहा. आज चहा पिते. आता उपवास आहे तर चहा पिते. रिकामी पोटी चहा प्यायचा नसतो, पण आता मला काय खायचं नाही आहे, चहाच पियायचे. तर मी इथे चहा गरम करते आणि चहा पिते आता मस्त गरम गरम. तुम्ही पण या चहा प्यायला. तर बघा माझं जेवण इथे बघा. डाळ हे मी सगळ्यांना असं नैवेद्याचं काढून ठेवलंय छोट्या छोट्या ह्याच्यात, म्हणजे जेवायला द्यायच्या आधी वेदच्या पप्पांना. आणि ते भात वगैरे, भात तर मी बनवणार आहे नवीन माझ्यासाठी आणि वेदसाठी. आम्हाला दोघांना इंद्रायणी तांदूळचा भात खूप आवडतो, तर मी तो माझ्यासाठी आणि वेदसाठी बनवणार आहे. मला तो गोड्या डाळीबरोबर खूप आवडतो आणि माझा आज उपवास आहे, तर मी तो भात माझ्यासाठी बनवणार आहे. आणि आता मी घेते चहा. तर तुम्ही पण या चहा घ्यायला.
आणि आज बघूया शिरा नाही तर खीर बनवणार आहे मी. आणि काय नाही आता मस्त आराम चाललाय. तर तुम्ही ह्याच्यानंतर आहे ना मी कशी साफसफाई केली आहे म्हणजे हे आपलं वॉशिंग मशीन कशी क्लीन करायची घरच्या घरी, घरात म्हणजे घरात लिक्विड तयार करून, आणि मिक्सर कसा साफ करायचा. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे एक गोष्ट इथे बघा, तुम्ही माझा फ्रीज बघू शकता. मी फ्रीज पण क्लीन केलंय आणि ह्या वेळेस मी थोडा वेगळ्या पद्धतीत क्लीन केलंय, एकदम डीप क्लीनिंग केलंय. बघा रबर वगैरे किती क्लीन केलंय मी. आणि इथे बघा हे आहे ना, इथे लिंबू ठेवलेत मी कापलेले. मी मिक्सर देखील कसं साफ केलंय ते देखील तुमच्याशी शेअर केलंय, तर तुम्ही ते नक्की बघा. ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला आवडेल आणि तुम्ही पण ट्राय करा घरी. सोनू तू चहा पितोय? सोनू तुला चहा हवे? सोनूने आज खाऊ खाल्लंय. वेदच्या पप्पांनी काल त्याच्यासाठी असं काय आणलेलं वेदू, पॅटीस काहीतरी असं वेगळ्याच पद्धतीचं आणलेलं. पण वेद सँडविच आणि सँडविच केक आणि हा केक सँडविच. आणि इथे बघा वेदनी काय बनवलंय, बर्थडे केक. आणि वेदच्या पप्पांनी वेदला सँडविच वगैरे आणलेलं, ते वेदनी खाल्लं स्कूलमधून आल्यावर. आणि तुम्हाला सांगू, लवकर उठल्यावर कामं इतकी फटाफट होतात ना. मी काल रात्री उशिरा झोपली कारण वेदच्या हे पण बनवलं आईस्क्रीम. बघा आईस्क्रीम पण बनवली. वेदच्या स्कूलमध्ये ना प्रोजेक्ट दिला होता आणि त्याचे मेसेज टीचरनी उशिरा दिला आणि वेदच्या पप्पांकडे त्यांचा नंबर होता ना टीचरचा, तर टीचरनी त्यांनी पण लेट पाठवला. मग आम्ही बुक वगैरे घेऊन येऊन मग प्रोजेक्ट बनवला. तर मला उशीर झाला झोपायला. मला मम्मीने शिट्टी पण घेतली. शिट्टी पण घेतली. काल बुक घ्यायला गेलो तर शिट्टी पण घेतली वेदनी. आणि इथे बघा मी वेदचा प्रोजेक्ट, हे वेदचं प्रोजेक्ट आहे, अक्षरांचे अवयव हे प्रोजेक्ट करायचं होतं. तर तो दमून मग झोपून गेला कारण मी लादी वगैरे पुसेपर्यंत मला वेळ झाला. आणि मग नंतर प्रोजेक्ट करायला बसलो तर मला तरी कमीत कमी 2 वाजले सगळं आवरेपर्यंत, कारण हा इतका स्लो लिहत होता. मग हा झोपून गेला. मी सगळं कवर वगैरे घातलं बुकला आणि मग माझी भांडी घासली आणि सगळं आवरलं. तरी उशिरा झोपून पण सकाळी लवकर उठले. मी म्हटलं आज लवकर उठूनच काम आवरायचं. तर लवकर उठून काम आवरल्यावर किती बरं वाटतं ना, म्हणजे लवकर काम होतं. आता आम्ही फ्रीज, आता काहीच काम नाही आहे मला. आता मी चहा घेतला की वेदचा ट्युशनचा अभ्यास घेणार आणि मग वेदचं 4ला ट्युशन आहे. वेद 4ला ट्युशनला जाऊन आला का मग काय नाही, मग देवळात जाणार आम्ही आणि मग माझं जेवण आवरणार आणि उपवास सोडणार. मग संपला दिवस. असे दिवस संपतात. आता बघू, विचार केलाय की डेली रुटीन शेअर करायचं तुमच्याशी, पण नाही जमत मला. मला एडिटिंगला खूप वेळ जातो, नाही तर माझा व्हिडिओ करण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. तर व्हिडिओ एडिटिंगला खूप वेळ जातो, मला एडिट करायला खूप वेळ जातो कारण त्याला खूप तास लावायला लागतात एकदम प्रॉपर व्यवस्थित. तर बघू, आता प्रयत्न करणार आहे, प्रयत्न यशस्वी व्हावे स्वामींच्या कृपेने. तर आता चहा घेते आणि मी फुटबॉल खेळतोय. बघा फुटबॉल खेळतोय वेदची खेळणी. तर बघा ही बघा, इथे पाठीमागे ना ही सगळी वेदची खेळणी आहे, पूर्ण कपाट भरून. तरी पण खेळणी पाहिजे असतात वेदला. आणि वेद आता इथे फुटबॉल खेळणार आहे. इथे चहा ओतलाय मी आणि मी अशी स्टीलची ना टोपं घेतली आहेत, असे 5चा सेट घेतलाय मी. तर 5चा सेट घेतलाय मी त्या टोपांचा, फ्लिपकार्टवरनं मागवलाय. मस्त आहे. असं बोलतात की जर्मनच्या ह्याच्यामध्ये जेवण बनवायचं नाही, म्हणून मी स्टीलचे टोप मागवले आहेत. तर मी आता त्याच्यातच जेवण बनवते आणि त्याच्यातच जेवण काढून ठेवते. तर आता आम्ही इथे चहा घेतो, तुम्ही पण या. 1 मिनटं, वेदला बघा. वेद तर इथे बघा वेद फुटबॉल खेळतोय. तो शांत असा बसतच नाही, तर थोडा वेळ ते प्लेडोने खेळेपर्यंत शांत बसतो. तर वेदू इकडे ये आता. श्रावण, सर्वांना श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांचे कावरे जोरात बोल. सर्वांचं चावते नाही, श्रावण माझ्यासोबत बोल ना. हा,
तर तुम्हाला सर्वांना श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा वेदकडून आणि माझ्याकडून. वेदला सगळ्यांनी लाड करा. वेद बघा माझा वेद. तर सगळ्यांना परत शुभेच्छा. आणि आता मी इथेच एंड करते. तुम्ही आपली साफसफाई बघा. आता देवळात जाताना भेटायचंय आपण. देवळात जाताना भेटूया नक्कीच. तर बाय बाय. बाय. तर इथे पाहू शकता माझी वॉशिंग मशीन किती खराब झाली आहे. म्हणजे तिला मी बरेच दिवस झाले साफच नाही केले, कारण मला तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायची होती म्हणून मी तिला क्लीन केली नाही. मी म्हटलं एकदाच क्लीन करूया व्यवस्थित. तर व्हाईट असल्यामुळे मला ती अशी कंटिन्यू साफ करावी लागते. पण इतकी डीप क्लिनिंग नाही मी करत. नॉर्मली अशी वरचेवर मी क्लीन करत असते. पण मला ही व्हिडिओ बनवायची होती म्हणून मी बरेच दिवस साफ नाही केले. बघा किती, म्हणजे तशी खूप नाही खराब झाली आहे, पण होते खराब, कारण जास्त दिवस नाही झाले. 3 वर्ष झाले माझ्या मशीनला. आता इथे आहे ना, मी कोमट पाणी घेतलं एका बाउलमध्ये. आणि त्याच्यात हँडवॉश किंवा कुठलंही लिक्विड सोप टाकायचं आहे. हँडवॉश, डिशवॉश, शॅम्पू असला तरी चालेल. कोणतंही लिक्विड सोप टाकायचं त्याच्यात. आणि आपला बेकिंग सोडा खायचा, म्हणजे खायचा सोडा आपण जो भजी वगैरे बनवतो तो घालतो तो. आणि हे विनेगर आहे, विनेगर घालायचं थोडंसं. तर बघू शकता हे मिश्रण जेव्हा आपण मिक्स करतो ना, तर बघा कसं एकदम फेस येतो त्याला. असं हे लिक्विड तयार करून घ्यायचं. पण हे जेव्हाच्या तेव्हा तयार करूनच यूज करायचं. आणि हे असं आहे ना, सगळे जिथे असं मळ वगैरे असतो ना तिथे लावून ठेवायचं. आणि हा खराब असा टूथब्रश आहे, त्याच्याने मी ते क्लीन करते. तर हे बेसिकली आणि एक 10 मिनटं तरी लावून ठेवायचं हे लिक्विड. जेवढं त्याच्यावर राहील ना तर ते क्लीन व्यवस्थित होतं. तर आता बघू शकता मी अशी ते मशीन क्लीन करते माझी. हा अजून एक थोडा मोठा ब्रश आहे, त्याच्याने छान असं घासून घेते व्यवस्थित ते लिक्विड घेऊन. ह्या लिक्विडनी खूप छान निघते मशीन. आणि मशीन क्लीन केल्यानंतर ती जी चमकायला लागते ना, इथे आतून खूप खराब होते मशीन लवकर, कारण आपल्या कपड्यांचा जो मळ वगैरे असतो ना तो जाऊन इथे बसतो. तर हे मी पूर्ण क्लीन करून घेतलं व्यवस्थित घासून. बघू शकता व्यवस्थित असं मी क्लीन करते ब्रशनी घासून. जितकं जमलं तितकं केलं. वरतून तर खूप प्रॉपर केले मी क्लीन. आतून थोडी मला भीती वाटते कुठे काय निघालं आणि लागलं नाही तर, पण तरी पण केला आहे मी प्रयत्न खोलायचा. आणि क्लीन पण केली आहे मी मस्त अशी. वेदचे पप्पा असले की ते मला मशीन खोलून देतात. लास्ट टाईम आम्ही पूर्ण आतून पण खोलून क्लीन केली होती, पण मी एकटी होती म्हणून मी एवढीच अशी क्लीन केली आतून. हे आतमध्ये पूर्ण आहे ना असा मळ भरला होता, तो व्यवस्थित मी ती पिशवी क्लीन केली, कारण मला माहीत नव्हतं ही निघतं असं. हे लास्ट टाईम वेदच्या पप्पांनी मला काढून दिलेलं आणि क्लीन करून दिलेलं. मी फक्त हे वरतून क्लीन करत असते. तर त्या लिक्विडनी इतकी मशीन मस्त क्लीन झाले. बटणं वगैरे बघितलं असेलच तुम्ही कशी झाली होती. तर ती खूप छान अशी क्लीन झाली, एकदम शाईन मारायला लागली. म्हणजे आपल्या घरच्याच ह्याच्याने आपण किती व्यवस्थित क्लीन करू शकतो बाहेरून महागातले लिक्विड आणण्यापेक्षा. आणि हे जेव्हाच्या तेव्हा बनवून वापरलं झालं ना, उगाचच लिक्विड आणून ठेवा, काय गरजच नाही आहे. बघू शकता माझी मशीन किती मस्त क्लीन झाली आहे. आणि ती खूप दिवस अशीच आहे अजून. आता बरेच दिवस झाले करून मला, पण ती अजून पण मस्त आहे अशीच क्लीन व्यवस्थित झाली आहे. व्हाईट कलर असल्यामुळे तिला व्यवस्थित नेहमी असं रेग्युलर पुसावंच लागतं. तरी ते माझी मशीन छान क्लीन झालेली आहे. तिला आतून पण मी व्यवस्थित पाणी वगैरे घालून क्लीन केली आहे. बघू शकता आतून किती मस्त क्लीन झाले व्यवस्थित. अशी माझी वॉशिंग मशीन क्लीन केली आहे मी. तुम्हाला कशी वाटली ती सांगा मी क्लीन केलेलं. आणि माझी मशीन खूप मस्त आहे, हायरची मशीन आहे, पण खूप छान आहे माझी वॉशिंग मशीन. मला आवडते खूप. काम म्हणजे व्यवस्थित काम करते ती. झाले आता माझी मशीन क्लीन करून झाली. आता मिक्सर कसा क्लीन करायचं ते बघायचं आपण. तर इथे बघू शकता हा माझा मिक्सर आहे.
तो देखील जास्त खराब नाही झालाय, पण मी करते डीप क्लिनिंग अशी मधनं, कारण कसं वस्तू अशा डीप क्लीन करून ठेवल्या की त्या व्यवस्थित राहतात. माझ्या मिक्सरला तर 6 वर्ष झाली आता. मला लग्नात आयर आला होता, वहिनीच्या आईने घेतला होता आयर. तर इथे पण मी लिक्विड तयार करते, पण आता मी इथे हँडवॉशच यूज करते. बघू शकता थोडासा हँडवॉश घेतलाय, त्यात तो खायचा सोडा घालायचा थोडासा. आणि इथे मी लिंबूचा वापर करणार आहे, कारण आपल्या मिक्सरवर कसं म्हणजे कसले आपण वाटण वगैरे करतो तर त्याचे हात वगैरे लागतात ना, त्याच्यासाठी मी इथे लिंबू यूज केलं आहे. आणि ह्याच्यात पाणी मी वापरलेलं नाही आहे, हे डायरेक्टच मी यूज करणार आहे. ब्रश घेतला आहे बघा, ब्रशनी ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि आता इथे मी व्यवस्थित मिक्सर असा ब्रशने घासून घेणार आहे. बघू शकता अशा आपण वस्तू व्यवस्थित क्लीन करून ठेवल्या तर त्या खूप छान राहतात. आणि मी असं पण मिक्सर वरचेवर पुसतच असते, पण तरी पण असं एकदा डीप क्लिनिंग केलं का बरं ना. खूप दिवस झाले, खूप दिवस टेन्शन नाही मग बघायला लागत. मग वरच्यावर पुसला तरी तो व्यवस्थित क्लीन होतो. आणि हे देखील असं लावून आहे ना ठेवायचं आहे. आणि इथे बघा मी हलक्या हाताने असा ब्रश, आपल्याकडे तो स्पंजवाला ब्रश असतो ना, त्याच्याने तुम्ही हे केलं ना तर जास्त बेटर आहे. माझ्याकडे तो नव्हता, पण जो होता त्याच्याने मी हलक्या हाताने हे केलं. तर बघा माझा मिक्सर किती मस्त क्लीन झालं एकदम. आणि अशी घरात असं सगळं स्वच्छ असेल ना, खूप छान वाटतं. माझ्या किचनचं वातावरण एकदम मस्त झालंय, कारण सगळं क्लीन झालंय. इथे बघा माझी मशीन पण क्लीन झाली आणि आता माझा मिक्सर पण क्लीन झाला. आणि माझी साफसफाई पण बऱ्यापैकी झाली आहे. आता फक्त खिडक्या वगैरे क्लीन करायच्या होत्या. मी भांडी एक एक करून एक दिवस एक रॅक, एक दिवस एक रॅक असं करून, म्हणजे मी एकदम लोड करून नाही घेतलं. आता मी आहे ना इथे खिडकी साफ करते किचनची खिडकी आहे ना खूप अशी चिकट झाली होती. तर मी तसंच लिक्विड बनवलं, जे लिंबाच्या ह्याचं लिक्विड होतं ना, तसंच लिंबाच्या ह्याचं लिक्विड बनवून मी लिंबानेच ते घासले, म्हणजे त्याचा चिकटपणा थोडा हे होतो. आणि खिडकी मी थोडं कोमट पाण्याने क्लीन केली आहे, कारण त्याच्याने फटाफट ती क्लीन होते. नाहीतर आधी सुरुवातीला मला माहीत नव्हतं ना, तेव्हा मला खूप वेळ लागायचा तिला घासत बसायला. पण आता ह्याच्यामुळे ना लवकर साफसफाई होते आणि फटाफट होते आणि मस्त होते. त्याच्यामुळे मी तशी साफ केलं आहे सगळं. आणि ह्या टाईल्स पण खूप इरिटेट करतात, कारण ह्याच्यात आहे ना खूप सगळं असं अडकून बसतो मळ, त्यामुळे त्या पण खूप वेळ लागतो क्लीन करायला. तर मी त्या देखील तशाच क्लीन केल्या आहेत. तर इथे सगळं आता खिडकी टाईल्स आजूबाजूच्या आणि फक्त ओव्हन राहिला होता, तो ओव्हन पण क्लीन करून घेतला आहे. आणि ही माझी आता लास्ट साफसफाई आहे, मग नंतर माझं सगळं झालं आहे. एवढंच बाकी राहिलं होतं, बाकी सगळं घासून बिसून झालं होतं. आता एक वेळेस फ्रीज क्लीन करायचा मी दाखवणार आहे, मी कसा फ्रीज क्लीन करते. आणि आपल्या गॅसच्या शेगडीवरचं ते गोल असतं ना बर्नर, ते पण साफ करायचं दाखवणार आहे. तर एक दिवशी ते नक्की शेअर करीन. तर माझी खिडकी बघा किती क्लीन दिसते आता. नाही तर खूप डाग पडले होते तिच्यावर, कारण ते तेलाचे वगैरे उडतात ना डाग, त्याच्यामुळे ते लगेच खिडकीवर दिसून येतात. तर इथे माझं सगळं किचन क्लीन झालं आहे मस्त. आणि खूप छान वाटतं घरात असं क्लीन असल्यावर. बघू शकता मस्त असं सगळं क्लीन झालं आहे घर म्हणजे स्पेशली किचन. घराची साफसफाई मी आधी केलीच होती, हळूहळू एक एक करून घेतली. पण किचन आता प्रॉपर पूर्ण क्लिनिंग झालं आहे. बघा काच किती क्लीन झाली ती, नाहीतर त्याच्यावर खूप सारे डाग पडले होते. मी असं जवळून दाखवलं नाही तुम्हाला, पण खूप जास्त होते ते. खूप साफ करायला खूप इरिटेट होतं, लय रगडत बसावं लागतं. पण लिंबाच्या ह्याच्याने आहे ना फटाफट निघतं, म्हणजे घासायची गरजच पडत नाही त्या काचांना. तरी ते वेदू ट्युशनला गेलाय आता,
आणि मी थोडीशी झोप काढली एक वेदचा अभ्यास घेतला आणि मी तिथेच झोपली. आणि इथे बघा माझी खीर पण बनवून झाली आहे. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवते. मी आता दिव्यात तेल घालायला गेली होती. तर इथे बघा मी दिव्यात तेल घातलंय आणि इथे माझ्या वेदूचे पराक्रम बघा. हे वेदूनी इथे देवबाप्पाला हे ठेवलंय, चिट्ट्या लिहून ठेवल्या आहेत. इथे बघा हा के फॉर कविशचा के आहे आणि दुसऱ्या इथे हे बघा इथे जिजाचा आहे आणि इथे काय आहे असं काहीतरी. इथे ना त्याने देवबाप्पाला असं सांगितलंय की तू हे गिफ्ट आम्हाला तिघांना दे, जिजाला कविशला, आणि हे पैसे पण त्यांना ठेवले वेदनी की तू ह्या पैशानी आम्हाला गिफ्ट दे. आणि त्यांनी नावं लिहिलेत प्रत्येकाची काय काय द्यायचं ते. म्हणजे चा पैशाचा गल्ला आहे, ह्याच्यामध्ये पैसे ठेवतो तो. तर ह्यातले पैसे बघा, तर त्यातले पैसे बघा त्याने काढून इथे देवबाप्पाजवळ ठेवले. म्हणजे लहान मुलं किती निरागस असतात ना. त्याने गिफ्ट मागताना तिघांसाठी मागितलंय, जिजा, कविश आणि वेद, स्वतःसाठी पण. तो नेहमी हे असंच करतो, जेव्हा पण मागेल ना तेव्हा जिजा कविशचं नाव येतच त्याच्या ह्याच्यात. तो जिजा कविशसाठी पण मागतो. तर त्याने सांगितलंय की देवबाप्पा जिजाला आणि कविशला पण दे गिफ्ट. आणि म्हणजे त्याला तो असाच आहे, तो आधीपासूनच असं आहे. पण समोर जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा खूप भांडतात, पण त्याला खूप त्या दोघांवर त्याचा खूप जीव आहे. त्या दोघांवरच असं नाही, दीदीवर देखील. तो दीदी बरोबर खेळतो ना, तर अन्वी दीदी म्हणजे दुर्वाची मैत्रीण आहे अन्वी. तर तो जेव्हा पण तिच्याबरोबर खेळतो ना दुर्वा दिदी बरोबर, तर आम्ही डीमार्टला काय आणायला गेलो का तो त्याचं तेच असतं की दुर्वा दिदीला पण घेऊया आणि अन्वी दिदीला पण घेऊया असं. म्हणजे त्याला सगळ्यांना घ्यायचं असतं. तर माझी स्वामींजवळ एकच इच्छा आहे की माझ्याकडे एवढे पैसे होते की मी माझ्या वेदूची इच्छा पूर्ण करेन आणि सगळ्यांना त्याच्या ह्याच्याने गिफ्ट घेईन. जिजा, कविश, अन्वी दिदीला पण आणि दुर्वा दिदीला पण. तर तो आता ट्युशनला गेलाय आणि मला हे मुद्दामच सांगायचं होतं की तो असं त्याचं नेहमी चाललेलं असतं. तो जेव्हा मागतो तेव्हा तो तिघांसाठी मागतो, जिजा, कविशसाठी पण. तर आता तो आला की देवळात जायचंय. तर आता मी पोथी वाचायला बसते आणि पूजा आवरून घेते. तर इथे बघा वेदू ट्युशनमधनं आलाय, त्याने हातपाय वगैरे धुतले आणि मी जेवण बनवत होती तर तो बाहेर येऊन पूजा करायला लागला. स्वतःच अगरबत्ती वगैरे काढून लावायला लागलाय. तर त्याला माहीत नाही मी इथे व्हिडिओ करते, तर मला आवाज दे. वेदू जरा उभा राहा. हे तू इथे काय ठेवलंयस? मी ठेवलंय पैसे आणि एक ऑर्डर. कशाला? हे म्हणजे कविशला आणि जिजाला आणि मला काय? टॉईस. ओके. वेदू काहीच आम्ही देवबाप्पाकडे जातोय मंदिरात.
नमस्कार कर बघू. आणि इथे बघा बाहेरचं वातावरण किती मस्त झालं होतं. असं आभाळात खूप छान दिसत होतं. तर वेदनी मला दाखवलं, तर मी थोडीशी अशी व्हिडिओ केली आहे त्याची. मस्त असा प्रकाश पडत होता. आणि हा आम्हाला देवळात प्रसाद मिळाला आहे. आणि इथे बघू शकता मी हे असं नैवेद्य तयार केलं आहे. तर माझं नैवेद्य वगैरे दाखवून झालं आहे आणि मग मी उपवास सोडला. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की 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 सांगा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. सो बाय बाय.